रायगड जिल्ह्यामध्ये घडला असा महान इतिहास 1448 घडविण्यात बाबांची संख्या आली कलिक बांधवांची साथ म्हणून उघडे झाले महाडतळे पिण्याचे आज नव्हती मुखा पाणी पिण्याची काही खाण्याची पुढे जाण्याची आडवी आली जात तरी थांबले न पायाशी घडून गेली क्रांती 1448 पाय 27 साली घडली महाड औरंगाबाद मध्ये हक्क देऊन राहिली या दलित बांधवात बाबांची 17 तळ्याकड वळाली जाती वाद्यांची झोप अशी मिनिटातच जुळाली म्हणे याची तुम्हाला थांबवून जाऊ हट्ट बाबांचा असं ते पाणी पिऊनच राहा त्याला महाड सत्याग्रही आली सोनेरी पहाड तिला महाडा मग धरून त्यांचा हाल सोनेरी क्षणांचा भरून डोळ्याचा भिमान किती वर्ष गेली पाण्याबिना बाबा तुमच्यामुळे घडली दणदणीत अशी क्रांती रायगड महाडवर गेले होते ते 14 फक्त जिल्ह्यामध्ये पाणी पिण्यास मिळाले आमच्या खाट पाहून गैरीमध्ये खाकट जळाले हक्का आम्हाला मिळाले बाबांच्या